नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आम्ही बाहेर निघालेलो आहोत. आमची भाची आहे तिच्या घरी, तर भाचीचं बाळ पाहायला चाललो आहे. आणि चला तर आपण निघूयात. तुम्हाला दाखव तिकडचा भाग कसा आहे ते. आणि इथे गार्गी रेडी झाली. गार्गी, तुझं कानाचं दाखव, लाव ना कानाचं ते. बस कानाच लाव. आणि या आहेत भाचीच्या सासूबाई. तर दोन सासूबाई आहेत, मोठ्या होत्या ह्या, आणि दोघी खूप छान आहेत स्वभावाला. तर त्यांचं काम चालू होतं, आम्ही त्या ज्या टायमिंगला त्यांच्याकडे गेलो त्यांना माहिती नव्हतं आम्ही येणार आहोत. बड्डे 23ला. अच्छा, 23ला नाही, 13ला. नाही का नाही दिली गाडीवर आणि तर चार्जिंगची गाडी गार्गीला खेळायला दीदीच्या घरी. सोनू दीदी कडे आली तू? अयो चाल, बटन असन बघ त्याला, चालू कर बटन. बर आहे ना बाबा? तिकडे बसले बाबा, बसलेत ना तिकडं. हा बर आहे का? या ना इकडं, या इकडं, सांगतो ओळख. ये इकडं. अगं त्याला बटन असन बाळा, बटन दाब. ये इकडं आण. हा बटन आहे का बघू आपण. बस तू बस बस. आता कोण दाब. राहते का आजी जवळ? होय का गाऊ, तुला झुल्यावर खेळायचंय का? झुल्यावर हा. ती राहते तिच्या आजीकडे इकडं गारखिंडीला. हा तिला आवडत. पण आता कसं, हे आलत नाही ह्यांच्यामुळे नाही राहत. काय हा काय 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 दीदी जाऊ का आम्ही, बाय. आणि हा आहे भाचीचा मुलगा. तर मागच्या वेळेला आम्ही आलो तेव्हा तो झाला नव्हता. त्यानंतर आम्ही दुबईला गेलो आणि त्यानंतर तो झाला, त्यामुळे आम्ही काही भेटायला चालू नाही. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या गावचा दिंडी सोहळा होता, तर त्यासाठी व्हाईट ड्रेस घालतात सगळेजण. म्हणून गार्गीच्या पप्पांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना, व्हाईट ड्रेस घ्यायचा होता. तर ते त्यासाठी आम्ही आलो होतो शॉपमध्ये. आमच्याच गाव अळकुटीमधलं आहे हे एक शॉप आणि नवीनच झालेलं आहे. तर तिथे त्यांना ड्रेस आवडला आणि मलाही आवडला होता एक ड्रेस, परंतु मला कलर आवडला नाही त्याचा. त्या आणि माझ्या साईजमध्ये
मे बी असेल नसेल त्यामुळे मग मी काही बोललेच नाही, परंतु छान होता ड्रेस. आणि आम्ही ज्या शॉपमध्ये आलो होतो तिथे आमचे नाना वगैरे सगळं दोन नाना होते, म्हणजेच त्यांचे भाऊ खरेदीला एवढे लोक घेऊन आले, त्यांचं सगळ्यांचं एकत्र शॉपिंग चालू होतं. म्हणजे त्यांनी मे बी आधी घेतलं होतं आणि ह्यांच्यासाठी ते थांबले होते शॉपमध्ये. आणि ड्रेस घेतल्यानंतर ते ऑल्टरेशनसाठी एका शॉपमध्ये गेले, तर त्या शेजारीच एक दुसरं शॉप होतं लेडीजसाठी. आणि ते गजरे वगैरे आहेत. आणि मी आले आंबाडा घ्यायला, तर दोन प्रकारचे आंबाडे आहेत, एक जरा छोटा एक मोठा आहे. माझ्या चेहऱ्याला कोणता सूट होईल हा का? मला वाटतं हाच घ्या, जास्त मोठा नाही ना होणार. माझी मुलगी पण यावं घालायला, बारीक 6 वर्षाची, दोघींना फोल्ड केल्यावर एवढे बसले पाहिजे असं असं मला म्हणायचं. बघा बसतील मला असं वाटतं, एक मिनिट मी बघ. आणि यानंतर आम्ही सगळे गेलो होतो वडापाव खायला. भूक लागली होती कारण आम्ही सकाळीच घरातनं बाहेर पडलो, तिकडनं तसंच मम्मीकडे गार्गीला सोडलं आल्यानंतर आणि अळकुटीला आलो होतो. गरम गरम वडे खाताना सगळे सगळे चेहरे वडापाव खाताना. हे आमचे भावी नवरदेव आहेत दोघ. कुठं काय असं तर सांगा, कुठं मुलगी असं तर आम्हाला कळवा. हॅलो. आणि आज आमच्याकडे कोण, आमच्याकडे म्हणजे कोण आलंय सांगू? दीदी आली आमच्या घरी. दीदी नाही तर काकी आली, गावची मोठी काकी आली आज. हाय हाय. आणि काका देखील आलेत गावचे आणि ब्रदर्स देखील आलेत, आयुष दादा पियुष दादा, पण ते सगळे आता कीर्तनाला गेलेले आहेत. आणि इथे फक्त आम्हाला कोण भेटलाय, काकी दीदी इथे. आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, तर त्या मुंबईला असतात आणि आजच त्या मुंबईवरून आलेले आहेत. तर 1-1.5 वाजता आले असतील आणि आम्ही बाहेर होतो, तर मलाही आता आल्यावरती नवलच वाटलं कारण त्या उद्या येणार होत्या, नेहमी उद्या येतात, त्या आजच आल्या. तर खूप आनंद झालाय आणि आता आम्ही मस्त कीर्तनाला जाणार सगळे. आणि या आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि त्या दुसऱ्या आहेत, त्या 2 नंबरच्या आहेत आणि मी 3 नंबर आहे. बापाचे दरवाजे एकच दरवाजा देवाचं मुख आहे आणि या 10 दरवाज्यापैकी एका दरवाजा जरी तुम्ही उभे राहिले तरी सुद्धा भगवंताची भेट शक्य. देवाची द्वारी उभा क्षणभरी आणि तिने मुक्तीचाही साधी अनुभवतात. हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम। गाऊ ने कुणाचा हात पकडलाय? गाऊ कोण आहे? गाऊ कोण आहे का? पियुष दादा आहे का? ए गाऊ आणि गाऊचा पियुष दादा आहे हा। तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते। तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।